डिस्कवरी विनोदी ह्या संस्थेन दीपोत्सव 2019 ह्या कार्यावळीचें आयोजन केल्लें. हातूंत मार्शल ब्युटी कंटेस्ट सर्त जाली. ह्या सुवाळ्याक कला आनी संस्कृती खात्याचे मंत्री गोविंद गावडे, मुखेल सोयरे म्हण हजर आशिल्ले. आरडीएक्स खातीर माशेलांच्यान महेंद्र गांवकर. संस्थांच्या वतीनं या दीपोत्सव 2019 कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं या सभागृहामध्ये आम्ही मनापासून स्वागत करीत आहोत. कारण आम्हाला आनंद साजरा करायचा आहे. या आनंदातून दीपावलीच्या दीपज्योती मनामध्ये प्रज्वलित करायच्या आहे आणि याच उद्देशानं डिस्कवरी विनोदी ही संस्था जी आज आर्ट्स, डिझायनिंग, ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रामध्ये गोव्यात अग्रगण्य अशी संस्था आहे. या डिस्कवरी विनोदीच्या संकल्पनेतून हा दीपोत्सव आज इकडं साजरा होत आहे आणि आपण सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित आहात. सांगू इच्छितो की आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असताना आपली मेहनत ही खूप महत्त्वाची आहे आणि एका रात्रीत आपल्याला यश गवसतं असंच काही नाही, पण त्याचबरोबर अपयशाची पायरी चढून जो शेवटच्या पायरीपर्यंत पोहोचतो त्याला वेगवेगळे अनुभव येतात आणि त्या अनुभवातच आपण शिकत असतो. आज संतोष तारे यांची डिस्कवरी विनोदी फक्त गोव्यामध्येच नव्हे तर मुंबईसारख्या प्रख्यात अशा शहरामध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे. त्याचा भाऊ सुद्धा संतोष तारे हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये डिझायनिंगचे काम करतात आणि खरं म्हणजे आम्हा सर्वांचं हे भाग्यच आहे की एकटीसारखा कार्यक्रम हे दोन्ही बंधू आपल्या कुशल अशा दूरदृष्टिकोनातून हे सगळं साकार करतात आणि कलाकारांची शान आणि गोव्याची एकंदर मान हा त्यांनी पुढे निघाले आहे.